स्पर्श लेकराला कळत होत, तसा बाप आम्ही स्पर्श लेकराला कळत असत. मी तुझा बा आहे, आता नावा पुढे माझं नाव लावायचं आणि आपल्या नावा पुढे आपल्या गावाचं नाव लावायचं. आपल्या काळीतली भाकरी खायची आणि सुखात सुखात रुक्मिणी, आता तुला जे काय मागायचं असत ते हिच्याकडे माग. नाही मी गरीब बाई, जे काय देण्यासारखं होत ते देशमुखांच्या पायावर वाई. आता काय राहिलो माझ्याजवळ? नाही कसं म्हणता मंजुळाबाई, कपाळीतल्या निवळ शंख पाण्यावानीही तुमचं मन आहे, रान फुलावानीही तुमचा हे पोरगा आहे. तालेवार घरात जन्म गेला माझा, पण ही दौलत मला कधी की गावली नाही. मी नशिबानं खोटी, तुमचा हे पोरगा माझ्या वाटी द्याला. रुक्मिणी, आता नाही करू नकस, आता फेर बघू नकस. त्याने तुमचाच पोरगा, तुमच्याच कुपला ते मेंढरू जगत. माझी एक अट बोला बाई, तुमची कलचिली अट असू द्या, काबूल आहे मला. धन दौलत पैका अडका असं तुमचं काय नाही. पैसा पैसा अडक्यात माझं मन नाही, दाग दागिन्याने सगळी माझी हौस पिकली. तर माझ्याच मनाला एक भोस कपटला बघा. बोला बाई, मन मोकळं करून दिलं. बाईसाहेब, तुमच्या कुंकवाला मी आडवे गेले, असं अंध जन्म भाड्याच्या कुंकवाच्या आरस मान्य केला बघा. कोणीतरी सवासी म्हणून मला बोलवावे, खरं नरळानं माझी ओटी भरा, असं लई वाटतं बघा. पर चिमुभर मानच कुंकू मला नाही मिळाल, मनाला लावलं तर नाही नाही मला मिळाल. तो मान सवसने सवस तुम्ही मला द्या, नाही म्हणू नका बाहेर सहज. तुमचंच आहे बाईसाहेब, तुमचंच आहे. बाईजा जरा कुपवास करेन दान बघू. मागून मागितलं तर माझं कुंकू मागितलं, माझ्या हातानं लावते मी तुम्हाला, तुमचा हक्कच आहे. देशमुखाच्या घराने आज दिवा लावला तुम्ही, पण त्या दिव्या खाल्ली सावली द्या मला. असं नका म्हणू पाहिजा. कुणाला कुकून होतेस रस्त्यावरची आणि गुडघ्यात बाहेर येईल मग माझ्याशी बोल. नारायण म्हणतात मला. बछडा शोभतोयस बेटा. अगं उघड किंवा नाही या बाया, ती सुंगुळल्यावर मी थांबडेल, मावळल्यावर मी थांबणच कपाळ घालणार. अखंड सौभाग्य होती ना. अरे रस्त्यावरच्या कुत्रीच्या ह्या ठोंग्याला वारस नाही होऊ देणार मी. फुलफुलाची जातीची ना पातीची, तिला आपल्या कुकवाला वाटा देतीस. तिची पहिली जात माणसाची आहे, जातीच्या मोरबीलाही गुण असतात माणसात. ताई ज्यानं त्यानं आपल्या पायरीनं वागावं. आडवी लावायला आगळीची चिंडी तरी आहे का तिच्याजवळ? चालतो का
जीव थंड झाला माझा.